नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोंद या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आज आपण सिंधू नदीच्या खोऱ्यातील जी संस्कृती निर्माण झाली, तिला हडप्पा संस्कृती सुद्धा म्हणतात, त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. आणि ही माहिती खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण याच्यात सर्व धर्म कोणता होता, चालरीती कोणत्या होत्या, पोशाख कोणता होता, आणि जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. त्याच्यामुळे हे लेक्चर तुम्ही मन लावून ऐका मित्रांनो. बघा, मेगा भरतीसाठी असे काही जी मध्ये काही क्वेश्चन फिक्स नाही की कोणते येणार आहेत म्हणून. तर सिंधू नदीवर जेवढे काही महत्त्वाचे टॉपिक आहे आपण ते इथे सुद्धा मेगा भरतीसाठी सुद्धा आपण इथे क्लिअर करू. चला तर मित्रांनो, लेसनला सुरुवात करूया. बघा, सन 1921 मध्ये काय झालं, पंजाबमध्ये रावी नदीच्या काठी एक रेल्वे मार्ग टाकण्याचं काम चालू असताना काय झालं, तिथे लोकांना काही पुरातन विटावर चित्रलिपी मुद्रा आढळल्या. बघा, हे अशा आढळल्या. त्याच्यात उत्खनन केल्यानंतर त्याला एक विशेष आकार देण्यात आला. त्यावेळी काय झालं, विटा आणि चित्रलिपीचे जे मृदा तर त्या सापडल्या. मुद्रा म्हणतो आपण, सॉरी, तर त्या मुद्रा सापडल्या होत्या. पुढं बघा, सर जॉन मार्शल व राखालदास बॅनर्जी यांच्या गटाने काय केलं, 1922 ते 1930 पर्यंत या भागात उत्खनन करून काय केलं, एक महत्त्वपूर्ण आणि विकसित संस्कृती जगापुढे आणली. आणि तिला सिंधू संस्कृती किंवा हडप्पा संस्कृती असे म्हणतात. हडप्पा कारण हडप्पा या ठिकाणी आहे म्हणून तिला हडप्पा, पण तिचा उल्लेख हा सिंधू संस्कृती म्हणून केला जातो. कारण जे अरबी तिकडचे लोक होते बघा, तर ते सिंधुवासी म्हणत होते. हिंदू एक मिळता जुळता संबंध असल्यामुळे ती सिंधू संस्कृती अशी म्हणत होते. पुढे बघा मित्रांनो, ही संस्कृती इसवी सन पूर्व 5000 या काळात अस्तित्वात असावी असे या उत्खननात मिळालेल्या पुराव्यावरून स्पष्ट होते. म्हणजे याचा काळ किती सांगितलं त्यावेळी, तर 5000 असेल असं त्यावेळी सांगितलं. पण जेवढे आपल्याकडे डाटा अवेलेबल ते 2,500 वर्षापूर्वीचं सांगितलं जातं. बघा मित्रांनो, पुढं आज ही ठिकाणे पाकिस्तानामध्ये आहेत. त्यानंतर केलेल्या उत्खननामध्ये भारतातील काय झालं, आज जेवढे हडप्पा संस्कृती कुठे येते, हडप्पा हे ठिकाण पाकिस्तानमध्ये येते. आणि तिथे उत्खननामध्ये आणि तसेच भारतातील काही ठिकाणी उत्खनन केलं, तिथं सुद्धा याचे अवशेष सापडले. यावरून काय सांगितलं की ही संस्कृतीचा विस्तार किती मोठा असेल. भारतात कुठं उत्खनन झालं, आलमगीरपूर, कालीबंगन, श्रीकोटडा, धोलावीरा, रंगपूर, रुपड इत्यादी ठिकाणी या संस्कृतीचे अवशेष मिळाले. हे महत्त्वाचं आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी असं पर्याय तुम्हाला विचारू शकतो, तर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सिंधू संस्कृतीचे अवशेष प्राप्त झाले नाही म्हणून विचारते. तर काही पर्याय देते ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे. बघा, आज ही संस्कृती जगातील सर्वात प्राचीन नगर हडप्पा व मोहनजोदडो या नावाने प्रसिद्ध आहे. मोहनजोदडो जो मोह आलेला आहे बघा आता मागं, तर त्याच्यात भरपूर प्रमाणात दाखवण्यात आलेलं आहे. ते ही संस्कृती जगापुढे सर्वात प्राचीन नागर हडप्पा म्हणजे नगरी जी, तर मोहनजोदडो या नावाने प्रसिद्ध आहे. तर ही संस्कृती सिंधू आणि रावी नदीच्या परिसरात उदयास आली. बघा मित्रांनो, जगापुढे कोणत्या नावाने आली, ती हडप्पा आणि मोहनजोदडो. आणि संस्कृती कोणत्या नदीच्या दरम्यान आहे, सिंधू आणि रावी नदीच्या परिसरात उदयास आली म्हणून तिला सिंधू संस्कृती असे म्हणलं जातं. बघा, सिंधू संस्कृती वैशिष्ट्य काय बघा, चित्रामध्ये तुम्हाला दिसलं असेल ते त्याचे वैशिष्ट्य. जगातील सर्वात प्राचीन नगरी संस्कृती आहे बघा. ही रस्ते, घरे, सांडपाण्याची व्यवस्था आणि याची सुनियोजित रचना हे त्याचे वैशिष्ट्य आहे. पुरापासून संरक्षण करण्याकरता उंच त्याची घरे बांधण्यात आली होती. खाली डायग्राम दिली मी तुम्हाला दाखवीनच. पण पुरापासूनचे संरक्षण करण्यासाठी काय झालं, उंच त्याच्यावर म्हणजे हाईटला जास्त घर बांधण्यात आली होती. नंतर आरोग्य व स्वच्छता यांच्या दृष्टीने बंद गटारे निर्माण करण्यात आली होती. म्हणजे त्यावर विटांनी आवरण घातलं होतं आणि खाली गटार निर्माण होत्या. विशेष म्हणजे हे कार्बनचा जास्त वापर करीत होते बघा मित्रांनो. कारण कार्बन काय ॲब्झॉर्प्शन जास्त करतं वॉटरचं, तर ते तुम्हाला माहीत असेल. तर त्याच्यामुळे कार्बनचं, त्याच्यामुळे काय होतं, पाण्याचा निचरा फास्ट व्हायचा आणि सगळीकडे काय पाणी पांगत नव्हतं. हे त्यांचे वैशिष्ट्य होतं. पुढं बघा, मोहनजोदडो येथे 12 मीटर लांब व 7 मीटर रुंद आणि 2.5 किंवा 2.5 मीटर उंचीचे स्नानगृह मिळाले. हे स्नानगृह मिळालं, मग चित्र दाखवतो बघा. हे स्नानगृह तिथं मिळाले, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तर मोहनजोदडो बघा, पुढं मोहनजोदडो हे शहर नदीच्या पुरामुळे 7 वेळा नष्ट होऊन पुन्हा वसवले गेल्याचे येथील पुरावरून सिद्ध झाले. म्हणजे तिथं कायम पूर यायचा. कदाचित हे पुरामुळेच संस्कृती नष्ट झाली असे मानलं जातं, किंवा आर्यांच्या आक्रमणामुळे ही संस्कृती नष्ट झाली असे मानलं पण जातं. तर त्याचे विचार वेगवेगळे प्रत्येकाने. बघा पुढे स्थानिक प्रशासन कसं होतं त्यांचं. मोहनजोदडो येथे करण्यात आलेल्या उत्खननात मिळालेल्या पुरावरून येथील लोक आरोग्य आणि स्वच्छताविषयक सोयीच्या बाबतीत
जागरूक असल्याचे दिसून येते. म्हणजे ती लोक काय उत्खननावरून काय आढळलं की ती लोक आरोग्य आणि स्वच्छतेविषयी काय जागरूक होते. कारण कुठं असं काही पडलेलं नसायचं, कारण एकदम सिस्टमॅटिकपणे रस्ते पण व्यवस्थित असायचे काटकोणामध्ये. रस्ते आणि त्याच्या साईडचे घरं पण सुद्धा व्यवस्थित एका दिशेने असायचे आणि एकावर एक रूम द्या. व पाण्याच्या निचऱ्यासाठी काय करायचे ते तर गटरी काढल्या होत्या आणि गटरीमध्ये कार्बन टाकलेला असायचं, वरून इटाने आवरून घातलं, जेणेकरून काय होतं वल्ल बाहेरने जास्त ओलसरपणा जास्त दिसत नव्हता. हे त्याचं वैशिष्ट्य होतं. पुढं बघा, नगररचना ही योजनाबद्ध होती. जे आपण आता नियोजित करतो बघा त्याचप्रमाणे ही योजनाबद्ध होती. यावरून या ठिकाणी आजच्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात असाव्यात आणि त्याच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आल्याचे दिसून येते. यावरून कळतं बघा, ही राजशाहीची काही संस्कृती नव्हती, तर ही काय होती स्थानिक लोकांनी निर्माण केलेली होती, किंवा आपल्यातलं एखादा निवड करायची ते आणि त्याच्यावरून त्याची जबाबदारी सोपायची. हे त्याकालीन वैशिष्ट्य होतं. हडप्पाकालीन लोकजीवन कसं होतं, सिंधू आणि रावी नद्याच्या लोकजीवन बघा त्यांचं. सिंधू आणि रावी नद्यांच्या परिसरात करण्यात आलेल्या उत्खननात मिळालेल्या पुराव्याच्या आधारे येथील लोकजीवनाबाबत खालील माहिती मिळते. कोणकोणती मिळते बघा. अन्न बघा, येथील लोक आपल्या आहारामध्ये तांदूळ, गहू, सातूक, खजूर, मांस, भाजे, फळे यांचा वापर करीत असल्याचे दिसून आले. म्हणजे इथले लोक काय खायचे, तांदूळ, गहू, सातूक, खजूर आणि मासे सुद्धा खायचे आणि भाज्या, फळे सुद्धा. वस्त्र व प्रावरणे कसे घालायचे, तर येथील लोकांना मिळालेल्या पुरावरून या लोकांना कापड विणण्याची कला अवगत असल्याचे दिसून येते. म्हणजे बघा 5000 वर्षापूर्वी सुद्धा लोकांना कापड विणण्याची कला माहीत होती असं आढळून आले. स्त्री पुरुषाच्या पोशाखात कमरेपर्यंत वस्त्र वापरण्याचा वापर करीत असे, हे महत्त्वाचे. अलंकार बघा, हे लोक सोने, चांदी, तांबे, रत्ने, शिंपले, कवड्या, बिया इत्यादींचा वापर दागिने तयार करण्याकरता करीत असे. यामध्ये बाजूबंद अंगठ्या, दंडापर्यंत बांगड्या, कमरपट्टा इथे अलंकार बघा. कमरपट्टा स्त्रिया खेड्यामध्ये जास्त प्रमाणात वापरतात, तर त्या काळी सुद्धा वापरतात. म्हणजे 5000 वर्षापूर्वी बघा ही संस्कृती किती डेव्हलप होती. बघा मी त्याची डायग्राम दिली आहे तुम्हाला खाली. तर कसं नियोजित होतं, कसं एक इमॅजिनरी पोर्शन आहे असं असेल म्हणून ते बघा. करमणुकीचे साधने, हे लोक करमणूक करता नृत्य, संगीत व सोंगट्या व फास यांचा खेळ खेळत, जे बुद्धिबळ आपण म्हणतो बघा ते खेळत असं. बघा याचे धार्मिक संकल्पना कशा होत्या. पूजा अर्चना करायच्या. हडप्पाकालीन उत्खननात मिळालेल्या मातृदेवतेची मूर्ती आणि अग्नीच्या अवशेषावरून लोक निसर्ग पूजक व मातृपूजक होते. म्हणजे आईची किंवा निसर्गाची पूजा ते करायची. आई पृथ्वीला ती आई मानत होते, निसर्गाची सुद्धा पूजा करीत होते. अंत्यविधी बघा, हडप्पाकालीन लोक मृतदेहांना जाळीत असे किंवा शवपेटीमध्ये घालून पुरले जात असे स्पष्ट. म्हणजे ते काय करायचे, जाळीत सुद्धा होते आणि शवपेटीमध्ये सुद्धा पुरले जात होते. त्याचबरोबर मृतदेह पुरताना सोबत अन्न, अलंकार, आयुध्य सुद्धा वापरत असे. जसे बघा त्यांच्याबरोबर जे त्यांचे आवडीचे पदार्थ आहे ते सुद्धा त्यासोबत देतात. बघा तुम्ही आर्य संस्कृतीमध्ये महाभारत आणि याच्या काळामध्ये बघितलं असेल, त्या टायमाचा जर योद्धा म्हणजे एक्सपायर झाला तर त्यावेळी त्यांचे जे अलंकार आहेत तर ते सुद्धा पुरत असतात. तलवार, घोडे काय असेल ते आवडीचे सगळं ते टाकले. बघा पानिपतीत जे युद्ध झालं तिथं सुद्धा ते सापडले, जे महाभारताचे युद्ध झाले. बघा पुढे उद्योग व्यवसाय. हडप्पाकालीन लोकांची शेती आणि व्यापार हे प्रमुख व्यवसाय होते. बघा शेती या लोकांचा प्रमुख व्यवसाय होता. गहू, तांदूळ, कापूस, सातू, कडधान्य हे त्यांची पिकं होते. भांडी बघा, भांडी तयार करणे, त्यावर चित्रकला काढणे हे लोकांचा दुसरा व्यवसाय असला. म्हणजे ते काय करायचे, भांडी करायचे, चित्रकला त्यावर काढ. चित्र दिलंय मी इथं मला दाखवतो. बघा ही त्यांची चित्रकला कशी होती, एकदम सुबक अशी चित्रकला होती. एक नग्न मूर्ती ती एक हात कमरेवर ठेवलेला आणि ते चित्र डान्सरचं चित्र दाखवलेलं आहे. दाढीवाला बघा किती फॅशनेबल राहत होते ह्यावरून. आणि दागिने जे आजच्या काळात लोक वापरतात ते दागिने त्या काळी सुद्धा वापरतात. म्हणजे किती प्रगत संस्कृती होती त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल यावरून. कापड बघा, कापूस व लोकरीपासून धागा तयार करणे आणि कापड तयार करणे लोकांचा प्रमुख व्यवसाय होता. व्यापार. हडप्पा येथे तयार होणाऱ्या मालाचे अवशेष सुमेरियन संस्कृतीमध्ये मिळाल्यामुळे आणि गुजरात येथील लोथल येथे मिळालेल्या बंदराच्या अवशेषावरून लोक व्यापारामध्ये प्रवृत्त असले. म्हणजे त्यावेळेस बघा हे लोक समुद्रमार्गे सुद्धा व्यापार करीत होते, जे लोथल बंदर आहे. तुम्ही जर इंग्रजांच्या काळात कसं होतं, ज्यावेळी भारतानं युद्ध याच्यासाठी पाठवत होते बघा, समुद्रातून पाठवत होते ते लोक धर्मभ्रष्ट नावाने सुद्धा हे करीत होते. म्हणजे किती अंधश्रद्धा या भारतात त्याच्यानंतर आल्या होत्या त्यावरून आढळतं. त्यावेळी लोक काय करते, बंदरावरून सुद्धा व्यापार करीत होते. कारण कोणतं बंदर आहे बघा, लोथल जे बंदर आहे बघा त्यावरून ते मिळतं. बघा मित्रांनो, आपण असं या हडप्पा संस्कृतीबद्दल महत्त्वाचं टॉपिकवर आपण यापैकीच प्रश्न जे मेगा भरती त्यासाठी हे परिपूर्ण आहे बघा मित्रांनो. जर आपल्या राज्यसेवेसाठी असेल तर त्याच्या आपण ते जोड्या लावा सुद्धा
कोणत्या नदीकाठी काय झालं ते आपण ते पुढच्या चॅप्टरमध्ये बघा. जेवढी आर्य संस्कृतीचा अभ्यास करणार आहे त्यावेळी आपण त्यामध्ये मेन्शन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार, धन्यवाद. आणि असेच आपले व्हिडिओ पाहत जा. थँक्यू.